नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला चुरणाची भाजी वाटण घालून कशी बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हा सुरण आहे, सोलून हे करून तासून कापून ठेवलं आहे. हे खोबरं आहे, ओलं खोबरं आहे, किसून ठेवलं आहे. कांदा आहे, मोठा कांदा आहे, उभा कापून ठेवलं, ते भाजायचं आहे दोन्ही पण, खोबरं आणि कांदा. हे फोडणीसाठी कांदा आहे छोटासा, कढीपत्ता आहे 7-8 पानं, तेल फोडणीसाठी आणि मग खोबरं भाजण्यासाठी, आलं लसणीची पेस्ट, कोथिंबीर, ही कोकमं टाकायची आहे त्याच्यामध्ये, हिंग फोडणीला, हळद, गरम मसाला, धना पावडर, मालवणी मसाला, थोडीशी साखर घालायची आहे आणि थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ. चला आपलं 2-3 चमचे तेल टाकूया कांदा आणि खोबरं भाजण्यासाठी. 2-3 चमचे बसेल. आता कांदा टाकते. हा कांदा आता भाजला आहे चांगला. हे बघा, आता खोबरं घालते. कांदा लाल झाला आहे चांगला. आता खोबरं घालते. ते खोबरं ना ओळं निघालेलं ना, म्हणून ते किसून घेतलं किसणीवरती. आता थंडीचे जरा नारळ असेच होतात, निघतात ते. मागे मी तुम्हाला दाखवली आहे सुरणाची भाजी, पण ती कांद्यावरती दाखवली आहे. आज मी तुम्हाला वाटण घालून दाखवते. मी बोललेले तुम्हाला वाटण घालून दाखवणार आहे. आता खोबरं भाजलं आहे. आता गॅस मी बारीक करते, कारण फासट ठेवलेला होता. गॅस बारीक केला. आता इकडे बाजूला करून ठेवले, थंड होऊ दे तोपर्यंत. आता आपण सुरण फोडणीला घालूया. वाटण थंड होलं का नंतर लावून घ्यायचं. 4-5 चमचे तेल घालूया. आपण कढीपत्ता टाकूया त्याच्यात. गॅस जरा फास्ट करते. हिंग घालते अर्धा चमचा. हिंग पण झालं चांगलं भाजलं. आता कांदा टाकूया आपण फोडणीला. कांदा जरा लाल. गरम मसाला घालूया अर्धा चमचा. जरा ढवळून घेऊया. सोमती हळद टाकूया अर्धा चमचा. हळद पण ढवळून घेऊया. आता गॅस फास्टच ठेवलेला आहे, स्लो नाही केला. आता धना पावडर घालू अर्धा चमचा. आता स्लो करते. कांदा चांगला सगळं सामान भाजलं आहे चांगलं व्यवस्थित फोडणी. आता आपण धना पावडर, हे आलं लसणीची पेस्ट घालूया. चवीला थोडीशी साखर घालूया आणि मालवणी मसाला घालून घेऊया. साखर जरा ढवळून घेऊया आपण. मालवणी मसाला 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा घालू. खोबरं घालणार आहे ना वाटणीला, म्हणून जरा थोडा मसाला जास्त. आता आपण फोडणी चांगली भाजली आहे, कांदा वगैरे सगळं मसाला. आता आपण चुरण टाकूया याच्यामध्ये. सगळं टाकून झालं नंतर मग मीठ घालायचं आहे आणि कोकमा आणि कोथिंबीर लास्टला. 1 चमचा मीठ टाकूया. 1 ते 1.5 चमचा, म्हणजे आपल्या चवीप्रमाणे आपण घालायचं मीठ. आणि आता याच्यामध्ये आपण 1 चमचा, 1 ग्लास म्हणजे 1 पेला आपण पाणी घालूया. 1 ते 1.5 पेला. आणि 2 शिट्या घ्यायच्या. फास्ट ठेव. 2 शिट्या झाल्या आहेत. आता खोलून बघूया.
हे बघा अशी शिजली आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त वेगळी शिजून गेलेली बघ. हे बघा अशी शिजली आहे. आता मी याच्यामध्ये वाटण, कोकमं आणि कोथिंबीर घालणार आहे. आता गॅस चालू करते मी. तसंच ठेवलं आहे. आता हे वाटण घालते. तुम्हाला सुकी हवी असेल तर सुकी पण करू शकतात. मी थोडी पातळ ठेवली आहे. वाटण घातलं आहे मी. तर याच्यामध्ये आपण कोकमं टाकूया 4-5. म्हणजे कसं चुरणाला थोडी खाज असते ना, त्याच्यामुळे खाज येऊ शकत नाही आपल्याला, म्हणून ती कोकमं टाकायची. आणि आता थोडा कड आला का आपण कोथिंबीर घालू. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करून बघा एकदा, छान लागेल. आम्ही ही भाताबरोबर केलेली आहे. तुम्ही सुकी पण करू शकतात चपाती भाकरीबरोबर आणि अशी पण खाऊ शकतात. आता मी कोथिंबीर घालते याच्यामध्ये.